एकदम असं उपमा बनवूया। चालू करूया गॅस आधी। त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा। मग आपण थोडंसं तेल टाकून घेऊ कढईमध्ये आणि रव्याला भाजून घ्यायचं आहे छान। थोडंसं मस्त लाल होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे। कढई माझी गरम झालेली आहे, त्याच्यात टाकूया थोडंसं तेल। थोडंसं तेल जास्त लागतो ह्याला पोहेपेक्षा, कारण की त्याला आपल्याला तेलामध्ये भाजावं लागतं। आता तेल टाकलेलं आहे, त्याच्यात टाकूया मस्त रवा। जेवढं तुम्हाला लागतं तेवढं घ्या तुम्ही, जेवढे मेंबरला बनवायचं आहे। आणि ह्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला। भाजायचा आहे आपल्याला। भाजले गेलेला आहे, छानपैकी लाल झालेला आहे। मग आता ह्याला देऊया आपण फोडणी। फोडणीचं साहित्य काय लागणार आहे बघा। मग फोडणीसाठी लागणारं साहित्य हे आहेत आपले कांदे। कांदे जास्त टाका, एकदम भारी लागणार आहे अजून टेस्ट। मिरची, टोमॅटो, मीठ, ते आहे डाळवं, हे आहे आपले शेंगदाणे, हळद, जिरे आणि मोहरी, कोथिंबीर आणि आहे कढीपत्ता। आता ह्याला मस्त व्यवस्थित मी सगळं कट करून घेते, मग नंतर आपण ह्याला फोडणी देऊया। आपल्याला आता फोडणी द्यायची आहे। हे जे रवा आहे ते आपण एका प्लेटात काढून घेऊया। थोडंसं टाकूया तेल। थोडंसं तेल तापू देऊया त्याला। जिरे मोहरी टाकूया। आणि शेंगदाणे आधीच टाकून घेऊया। शेंगदाणे मस्त तेलात भाजले जातील, अजून भारी टेस्ट येणार याची, त्याच्यामुळे आधीच टाकून घेऊया आपण शेंगदाणे, म्हणजे त्याच्यासोबत ते पण भाजले जाईल, छान टेस्ट येईल एकदम। टाकूया कढीपत्ता, आता टाकूया कांदे, टाकूया मिरच्या, थोडंसं कांदे लाल होऊ देऊया। त्याच्यानंतर आपण थोडेसे कांदे लाल झाले की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया थोडंसं। टाकू थोडे टमाटे, डाळवं,
नरम होतील छानपैकी. पाणी कमीच टाकायचं आहे आपल्याला. रवा भाजून घ्यायचा आहे मस्त. चांगलं भाजलं की छान होणार आहे. आणि पाणी आता उकळ गेलेलं आहे. आता मी गॅस बारीक करणार आहे थोडं. आणि टाकूया त्याच्यात उपमा. रवा जे आहे ते टाकू. थोडं थोडं टाकायचं आणि असं असं हलवायचं. त्याला व्यवस्थित भाजलं गेलं तर ते असं पण चिकट होणार नाही. थोडंसं झाकून ठेवू आपण. ती भाजी झालेली आहे. थोडं सुद्धा चिकट एकदम व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे. आणि आता ह्याला थोडंसं आपण थोडंसं झाकून ठेवूया 2 मिनिटं. तशी माझी कढई जाड आहे म्हणजे गरम राहील ते. थोडंसं त्याला आपण वाफून घेऊया. चला आता बंद करून घ्या. बघा किती झालेलं आहे भारी.